Welcome students. We are discussion about a science and technology paper first for 10 standard. Third number chapter, chemical reactions and equations. Now discussion about a new topic, the balancing a chemical equations. Now see in this table you can learn a last topic for a self study. In this practical, the AgNO3 that's called silver nitrate react with sodium chloride NaCl. They form a silver chloride and sodium nitrate HCl, a white PPT, and NaNO3, a sodium nitrate aqueous solution. You can learn about a self study a practically in a last year 9th standard, and there will be some recall for try this practical knowledge. Okay, now latest discussion about these reactions. It's seen that the number of atoms of the elements in the reactant in this equation is the same as the number of atoms of those elements in the products. आता बघा त्या वाक्यानुसार नीट जर आपण ऑब्झर्व केलं तर ह्या टेबलमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी राईट डाऊन करून पाठवायचं आहे. ते म्हणजेच काय, रिॲक्टंट साईडला किती इलिमेंट्सचे ॲटम्स होते, त्याचसोबत प्रॉडक्ट साईडला सुद्धा ॲज सेम नंबर ऑफ द एलिमेंट्स इन द प्रॉडक्ट्स. म्हणजे लेफ्ट हँड साईडला आणि राईट हँड साईडला जर तुम्ही ती काय म्हणतात त्याला केमिकल इक्वेशन जर पाहिलं त्या ठिकाणी ते तुम्हाला काय म्हणतात त्याला त्या ठिकाणी समजेल. AgNO3 react with NaCl, their product, the AgCl डाऊन ॲरो होता, म्हणजेच काय त्या ठिकाणी द व्हाईट PPT सॉलिड फॉर्म प्लस NaNO3. NaNO3 their product, व्हाईट PPTचं प्रॉडक्ट त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटला असेल. आता ही बॅलेन्स, आता बघा एजीचे रिॲक्टंट साईड म्हणजे लेफ्ट हँड साईडला तुमच्या लक्षात येईल की एजीचे किती इलिमेंट्स आहे रिॲक्टंट साईडला, एनचे किती आहेत, ओचे किती आहेत, त्यासोबत NAचे किती आणि CLचे किती आहेत. जेवढे रिॲक्टंट साईडला इलिमेंट्सचे ॲटम्स आहेत तेवढेच प्रॉडक्ट साईडला आहेत का, म्हणजे राईट हँड साईडला नंबर ऑफ atoms of Ag. N for Ag means silver, N means nitrogen, O for oxygen, Na for sodium, Cl means chlorine. ओके, त्यांचं तुम्हाला काय करायचं, टेबल फिल करायचा आणि तो सेंड करायचा माझ्या पर्सनल नंबरवरती. ओके, नाव ह्या याच्या संदर्भामध्ये आता आपल्याला इथं काय म्हटलेलं आहे,
तर बॅलेन्स आहे. सच अ इक्वेशन इज कॉल्ड ॲज अ बॅलेन्स इक्वेशन. आता जर तुम्ही तो अभ्यास करून पाठवला तर तुमच्या लक्षात येईल की एजीचे किती आहे रिॲक्टन्स साईडला 1, एनएचे किती आहेत 1, ओचे 3, एनएचे एलिमेंट्स किती आहे 3, क्लोरीनचे किती आहे एनएचे 1 आहे, क्लोरीनचे 1 आहे. ठीक आहे. त्याचबरोबर प्रॉडक्ट साईडला म्हणजे राईट हँड साईडला काय आहे, एजीचा 1 एलिमेंटचा 1 ॲटम आहे, नायट्रोजनचा 1 ॲटम आहे, ऑक्सिजनचे 3 ॲटम आहेत, क्लोरीनचं सोडियमचं 1 ॲटम आहे आणि क्लोरीनचा 1 ॲटम आहे. म्हणजे दोघं साईडला रिॲक्टंट साईडला जेवढे आहेत तेवढेच प्रॉडक्ट साईडला तुम्हाला ते पाहायला भेटतील. ठीक आहे. मग त्याच रिॲक्शनला काय म्हटलेलं आहे, balance equation. If the number of the each elements is not the same on the two sides of an equation, it is called as a unbalanced equation. मग ह्या ठिकाणी लक्षात ठेवा की कोणते केमिकली रिॲक्शन्स असो तिला कशी पाहिजे, बॅलन्स इक्वेशन्स पाहिजे. जर बॅलन्स इक्वेशन नसेल तर काय म्हणतात त्या ठिकाणी केमिकल रिॲक्शन्स आपली सक्सेसफुली त्या ठिकाणी इक्वेशन्स हे राईट नसेल तर आपले मार्क्स त्या ठिकाणी कट आउट होतात किंवा त्या ठिकाणी जी होणारा जो काही म्हणजे जो काही केमिकलचा संबंध आहे त्या ठिकाणी ते कंप्लीट रिॲक्शन्स होणार नाही, म्हणजे ती अनबॅलन्स राहील. इन एनी रिॲक्शन द टोटल मास ऑफ ईच एलिमेंट्स इन द रिॲक्टंट इज अ सेम ॲज द टोटल मास ऑफ ईच ऑफ द रिस्पेक्टिव्ह एलिमेंट इन द प्रॉडक्ट्स. म्हणून मागचं जे ट्राय धिस तुम्हाला जे प्रॅक्टिकल आहे ते तुम्हाला स्वतः अभ्यासाला लावलं तर याच्यासाठी की तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की आपण हे 9वीला केलेलं आहे. टोटल मास ऑफ द ईच एलिमेंट्स इज अ रिॲक्टंट साईड एनी रिॲक्शन एनी केमिकल रिॲक्शन द रिॲक्टंट साईडला जेवढे टोटल मास ऑफ द एलिमेंट्स असेल तेवढं सेम टोटल मास ऑफ द प्रॉडक्ट साईड ऑफ द एलिमेंट्स, म्हणजे प्रॉडक्ट साईडला जे काही एलिमेंट्स असतील जे काही कंपाऊंड फॉर्म होणार आहे त्याचंसुद्धा मास तेवढंच राहणार आहे. दिस इज अकॉर्डन्स विथ द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास दॅट इज स्टडी इन द प्रिवियस स्टँडर्ड. तुम्ही तुमच्या मागच्या 9वीच्या पुस्तकामध्ये लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास हा टॉपिक तिथं परत एकदा अभ्यासू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला त्या म्हणजे लक्षात येईलच की टोटल मास ऑफ द एलिमेंट्स इन अ रिॲक्टंट साईड इज इक्वल टू टोटल मास ऑफ द elements in a product side. These are called as the law of conservation of mass of. ठीक आहे. तर आपलं पुढचं पाहायचं आहे स्टेप्स इन बॅलेन्सिंग केमिकल रिॲक्शन. आता हे मग महत्त्वाचं आहे की एखादी केमिकल रिॲक्शन जर काय तर अनबॅलन्स असेल तर मग त्या अनबॅलन्स रिॲक्शनला केमिकल इक्वेशनला कसं बॅलन्स करायचं. मग त्या संदर्भामध्ये आता बघा ह्या ठिकाणी काही स्टेप्स दिलेल्या आहेत, त्या स्टेप्स आपण अध्ययन करणार आहोत. त्या म्हणजेच काय, स्टेप्स इन बॅलन्स अ केमिकल रिॲक्शन. A chemical equation is a balanced step by step. A trial and error method is used for this purpose. ट्रायल अँड म्हणजे त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आणि तिला काय करायचं त्या ठिकाणी योग्य असं बॅलन्स इक्वेशन बनवायचं. अनबॅलन्स इक्वेशनला बॅलन्स इक्वेशन बनवायचं आहे. तर बघा एक एक्झाम्पल आपल्या ठिकाणी घेतलेलं आहे. सोडियम हायड्रॉक्साईड रिॲक्ट विथ सल्फ्युरिक ॲसिड. देअर प्रॉडक्ट इज अ सोडियम सल्फेट प्लस वॉटर. जेव्हा सोडियम हायड्रॉक्साईड हे केमिकल सल्फ्युरिक ॲसिडसोबत रिॲक्शन घडून येते त्यावेळेस सोडियम सल्फेट नावाचा एक प्रॉडक्ट तयार होतो आणि त्यासोबतच वॉटर मॉलिक्युल्स त्या ठिकाणी फॉर्म होतात. म्हणजेच ॲक्वेस सोल्युशन ऑफ द सोडियम सल्फेट त्या ठिकाणी तयार होत असतं. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने होत असतं त्याच्याविषयी आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. तर त्याचे स्टेप्स आपण पाहणार आहोत. तर स्टेप फर्स्ट राईट द केमिकल इक्वेशन फ्रॉम द गिव्हन वर्ड इक्वेशन. जे आता मागच्या बाजूला आपण जे वर्ड इक्वेशन पाहिलं त्यांचा कशामध्ये लिहून घेतलं, इक्वेशन फॉर्ममध्ये. NaOH. आता हा 2 जो आहे ना तो बेसला असतो त्या ठिकाणी अशा पद्धतीने लिहिला जातो, पण ह्या ठिकाणी तो 2 जो आहे तो वरच्या साईडला सरकून गेलेला आहे. ही टाईप मिस्टेक्स आहे. H2SO4 4सुद्धा काय आहे, H2SO4चा 4 हा बेसला आहे.
ठीक आहे. Na2SO4 पण त्याच पद्धतीने हा टू Na टू बेसला आहे, SO4चा 4 बेसला आहे, H2Oचा त्याच पद्धतीने त्या ठिकाणी काय आहे ती टू बेसला आहे. आता हा प्रॉब्लेम आपल्याला पुढे सगळीकडेच पाहायला भेटणार आहे, पण त्या नीट लक्षात करून घ्यायचं आहे की NaOH रिॲक्ट विथ H2SO4 बेसला आहे H2SO4 आणि त्याचा प्रॉडक्ट काय आहे तर Na2SO4 H प्लस H2O. अशाच पद्धतीने म्हणजे जे काही जे नंबर्स आहेत किंवा त्या एलिमेंट्सचे जे काही नंबर ऑफ ॲटम्स आहेत ते काय आहेत, त्याच्या बेसला जो काही नंबर आहे तो आहे. तो पुढे येणारे हा प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आता ही जी काही आपण रिॲक्शन पाहिली NaOH2 H2SO4 Na2SO4 प्लस H2O, मग आता ही आपल्याला चेकआउट करायची आहे इन अ स्टेप सेकंडमध्ये काय चेक करायचं आहे आपल्याला तर check whether the equation is a balance or not by the comparing the number of atoms of the various element present on the two side of the equation, left hand side and right hand side. Left hand side is the reactant side. You can learn in a chemical equation, write down rules. You can learn in this. त्याच्यामध्ये राईट अ केमिकल इक्वेशन्सच्या संदर्भात तिथं लिहिलेलं तुम्हाला ते आढळेल. तर मग त्या कशा पद्धतीने तर रिॲक्टन्स लेफ्ट हँड साईड अँड प्रॉडक्ट राईट हँड साईड, द इलिमेंट्स नंबर ऑफ ॲटम्स इन अ रिॲक्टन अँड प्रॉडक्ट साईड. तर आता बघा या ठिकाणी पहिलं रिॲक्शन्समध्ये कोणते कोणते इलिमेंट्स आहेत तर सोडियमचं म्हणजे सोडियम Na, ऑक्सिजन H, हायड्रोजन S, सल्फ्युरिक ॲसिड. सोडियमचे किती आहे त्या ठिकाणी नंबर ऑफ इलिमेंट रिॲक्टंट साईडला 1, तर प्रॉडक्ट साईडला किती दिसत आहेत 2. ऑक्सिजनचे किती आहेत 5, प्रॉडक्ट साईडला देखील 5 आहे. हायड्रोजनला रिॲक्टंट साईडला 3 आहे पण प्रॉडक्ट साईडला 2च दिसत आहेत. सल्फ्युरिक ॲसिडचं रिॲक्टंट साईडला 1 आहे आणि प्रॉडक्ट साईडला 1 आहे. आता बघा ह्या ठिकाणी बॅलन्स आहे का ही इक्वेशन तर नाही, हे इक्वेशन बॅलन्स नाही आहे कारण की सोडियम जर रिॲक्टंट साईडला 1 आहे तर प्रॉडक्ट साईडला देखील 1 पाहिजे होता. जर प्रॉडक्ट साईडला 2 आहे तर तो रिॲक्टंट साईडला देखील 2 पाहिजे होते. ऑक्सिजन बॅलन्स दिसतं आहे पण हायड्रोजन बघा 3 रिॲक्टंट साईडला 3 होते पण प्रॉडक्ट साईडला 2च दिसत आहेत. एक तर रिॲक्टंट साईडला 2 पाहिजे होते किंवा प्रॉडक्ट साईडला पण 3 यायला पाहिजे होते. सल्फ्युरिक ॲसिड हा बॅलन्स आहे 1-1 त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. Step 3, it is convenient to start a balance and equation from of the compound which is containing the maximum number of atoms. Moreover, it is convenient to first consider that element in this compound which is has unequal number of atoms on the two sides. मग याच्यामध्ये बघा कन्व्हिनियंट टू स्टार्ट बॅलन्स, मग बॅलन्सिंग इक्वेशन करण्यासाठी सुरुवात करायची आणि त्या कंपाऊंडमध्ये कोणते कोणते नंबर ऑफ म्हणजे मॅक्झिमम नंबर ऑफ ॲटम्स आहेत तो विचार करायचा आहे. म्हणजे मग फर्स्ट वन कन्सिडर द इलिमेंट इन धिस कंपाऊंड द अनइक्वल ॲटम्स नंबर. मग कोणत्या अनइक्वल आहेत त्यांना मग काय करायचं, त्यांना दोघं साईडच्या याच्यामध्ये बॅलन्स करायचं. म्हणजे समजा इकडं 2 आहेत तर इकडे 2 यायला पाहिजे, रिॲक्टर साईडला 2 आहेत तर प्रॉडक्ट साईडला देखील 2 यायला पाहिजेत. मग आता बघा ह्या ठिकाणी कोण कोण बघा इनिशियली कोण कोण ॲटम्स काय म्हणतात अनबॅलन्स आहे त्यांचा विचार ह्या ठिकाणी केला जाईल. तर मग पहिलं बघा आता सोडियमचा विचार केलेला आहे. तर इन धिस इक्वेशन देर आर 2 कंपाऊंड्स Na2SO4 and H2SO4 which is containing the maximum number of that is 7 atoms each. ह्या ठिकाणी सगळे जे काय आहेत 7 ॲटम्स आहेत. द एनी वन ऑफ देम कॅन बी सिलेक्टेड. मग कोणता एक सिलेक्ट करायचा आहे तर सिलेक्टेड द कंपाऊंड Na2SO4 द फर्दर सिलेक्टेड सोडियम फॉर द बॅलन्सिंग ॲज द नंबर ऑफ ॲटम्स ऑफ द सोडियम. बघा मग सोडियम घेतलेला आहे बघा इन रिॲक्टंट साईड NaOH मग त्या ठिकाणी काय घेतात सोडियमचा विचार केला आहे. मग प्रॉडक्टमध्ये पण सोडियमचा त्या ठिकाणी विचार केला जाईल. इन दिस कंपाऊंड इक्वल ऑन द 2 साईड्स. दोघं साईडला तो काय अनइक्वल आहे म्हणजे रिॲक्टंट साईडला 1 आहे तर प्रॉडक्ट साईडला 2 दिसतो आहे. इट शुड बी रिमेंबर दॅट द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड कॅनॉट बी चेंज वाईल बॅलन्सिंग द नंबर ऑफ ॲटम्स.
त्या ठिकाणी तो केमिकल रिॲक्शनमधला जो काही फॉर्म्युला आहे तो चेंज व्हायला नको. इट मीन्स दॅट हिअर टू मेक द नंबर ऑफ सोडियम ॲटम्स इन द रिॲक्टंट ॲज अ 2 द फॉर्म्युला ऑफ NaOH कॅनॉट बी चेंज टू Na2OH. आता बघा प्रॉडक्ट साईडला Na2SO4 आहे. मग तो हा केमिकल फॉर्म्युला आहे किंवा कंपाऊंड फॉर्म्युला आहे त्या ठिकाणी. मग त्याचा तो फॉर्म्युला चेंज करून चालणार नाही. मग रिॲक्टंट साईडला त्याला काय करावं लागेल, सोडियम काय करावं लागतील, 2 घ्यावे लागतील. पण NaOHमध्ये सोडियम 2 घेऊन चालेल का? Na2OH असं लिहू शकतो का आपण त्या ठिकाणी? समजा या ठिकाणी मला बॅलन्स करायचं आहे तर Na2OH असं लिहिता येईल का आपल्याला? तर नाही, आपल्याला तसं लिहिता येणार नाही. इन्स्टेड ऑफ फॅक्टर ऑफ 2 विल हॅव टू बी अप्लाय टू NaOH. मग कसं करणार? तर त्या ठिकाणी NaOHच्या पुढे 2 लावून घेणार. बघा या ठिकाणी दिसतोय का? त्या ठिकाणी मग सोडियमला नाही तर NaOH ह्या कंपाऊंडलाच काय केलं, टॉईस मॉलिक्यूल घेतले. ऑन डुईंग धिस, मग अशा पद्धतीने ते करून घ्यायचे. Na2OH प्लस H2O, तर Na2SO4 प्लस H2O. आता बघा ह्या ठिकाणी मग कसा त्याला बॅलन्स केलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. तर बघा इनिशियली किती होता रिॲक्टंट साईडला 1, तर प्रॉडक्ट साईडला 2 येते. मग टोटल बॅलन्स करण्यासाठी काय केलं, NaOHला 2ने मल्टिप्लाय केलं. 2 1 जा 2, द प्रॉडक्ट साईडला किती आले 2. म्हणून बघा टॉईस NaOH 2 Na2SO4 प्लस H2O. आता बघा ह्या ठिकाणी टॉईस NaOH झालं आहे, म्हणजे आता ही बॅलन्स झालं आहे का आपण पुढच्या ह्याच्यात चेक करूयात. तर बघा आता ह्या ठिकाणी आपण चेक करूयात, जो मागचा जो काही होता त्या ठिकाणी बॅलन्स इक्वेशन झालं आहे का ते पाहूयात. Na2 झालं रिॲक्टंट साईडला, येस. प्रॉडक्ट साईडला 2च आहे म्हणजे बॅलन्स झालं. मग आता ऑक्सिजन, आता बघा रिॲक्टंट साईडला किती होते ऑक्सिजन, 5 होते. पण आता ते किती दिसत आहेत, 6. पण प्रॉडक्ट साईडला किती पाहिजे आपल्याला, 5च ऑक्सिजन पाहिजेत. हायड्रोजन किती होते, 4. अरे 3 होते आणि प्रॉडक्ट साईडला किती दिसत आहेत या ठिकाणी, 4 आणि 2, म्हणजेच अनबॅलन्स झाले. ऑक्सिजन आणि हायड्रोजन काय झाले, अनबॅलन्स. पण एस जो आहे सल्फर जो आहे तो काय बॅलन्स आहे. ठीक आहे. मग आता हे बघा ह्या ठिकाणी Na2OH प्लस H2SO4 Na2SO4 प्लस टॉईस H2O. तर बघा या ठिकाणी टॉईस Na आहेत, इकडच्या बाजूला टॉईस Na दिसतोय. पण ऑक्सिजन किती आहे, 2 प्लस 2O4 म्हणजे 2 प्लस 4 6. मग या ठिकाणी 4 आणि या ठिकाणी 2O तुम्हाला 2 दिसतोय, म्हणजेच काय झाले त्या ठिकाणी 6 होत आहेत. मग ते कसे होत आहेत 6 ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा ह्या ठिकाणी काय बदल केला आहे, द स्टेप्स इन राईट डाऊन द फायनल बॅलन्स इक्वेशन अगेन्स्ट. मग त्या ठिकाणी त्याला इनिशियली त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर कशा पद्धतीने, तर हे बघा या ठिकाणी हे जी काही आहे इनिशियली ऑक्सिजन किती होता, तर 4 NaOH इन द रिॲक्टंट साईड इन NaOH अँड H2SO4 4. तर इन द प्रॉडक्ट इज अ 2. तर टोटल बॅलन्स 4, तर 2 × 2 म्हणजे H2Oला काय केलं त्यांनी 2ने मल्टिप्लाय केलं, 2 2 जा 4. म्हणून बघा या ठिकाणी ऑक्सिजन 2 झालेत, इकडं ऑक्सिजन 4 आहेत म्हणजे 6. बघा इकडं पण 2 ऑक्सिजन आणि 4 ऑक्सिजन, 2 ऑक्सिजन अँड 4 ऑक्सिजन एलिमेंट्स ऑफ द ॲटम्स. ऑक्सिजन एलिमेंट्स जे काय आहेत 6, तर दोघं साईडला किती झाले 6 6. त्या ठिकाणी किती काय दिसतोय, बॅलन्स दिसतोय. त्याच पद्धतीने जो काही आहे सोडियम ह्या साईडला 2 आहे, तिकडच्या बाजूला 2 आहे. हायड्रोजन 2 आणि हे 2 4. मग इथं 4 आहेत का, हो 2 आणि H2 म्हणजे हायड्रोजनचे 2 ॲटम्स आणि त्याला मल्टिप्लाय बाय 2 म्हणजेच 4 ॲटम्स. एस इकडे 1 आहे, इकडे 1च आहे, म्हणजे सर्व त्या ठिकाणी काय होतं आहे, बॅलन्स होतं आहे. अशा पद्धतीने राईट डाऊन द फायनल बॅलन्स इक्वेशन आपण लिहू शकतो. तर इन धिस वे a balance equation is obtained from the unbalanced equation by applying a proper factor to appropriate reactant and product so as to balance the number of each element in the steps. ओके. आता मग तुम्हाला अशाच पद्धतीने
ह्या ठिकाणी एक रिॲक्शन्स आहे ती तुम्हाला काय करायची, बॅलन्स करून मला पाठवायची आहे माझ्या व्हॉट्सअपवर नंबरवरती, पर्सनल नंबरवरती. ठीक आहे. राईट डाऊन अ बॅलन्स केमिकल इक्वेशन फॉर द फॉलोइंग रिॲक्शन. केमिकल क्लोराईड प्लस सल्फ्युरिक ॲसिड, द कॅल्शियम सल्फेट प्लस हायड्रोजन क्लोराईड. मग ही रिॲक्शन्स जी आहे तुम्हाला काय करायची, बॅलन्स करून पाठवायची आहे ह्या 4 स्टेप्सनुसारच. ठीक आहे. ओके. गुड डे. गुड बाय. थँक्स. माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके. गुड डे. गुड बाय.